सो हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मेगाबीट एज्युकेशनच्या युट्यूब चॅनलवर. तर सेशनला सुरुवात करूया आपण, आधी बघूया इम्पॉर्टंट डेज. तर आपण ऑगस्ट महिन्यापासून, आता ऑगस्ट महिना चालू झालेला आहे, तर आपण 2 ऑगस्टच्या न्यूज बघूया आणि जे इम्पॉर्टंट डेज आहेत ऑगस्ट महिन्यातले ते आधी बघूया. सो फर्स्ट बघूया इम्पॉर्टंट डे मध्ये 1 ऑगस्ट. तर 1 ऑगस्टला कोणता डे ऑब्झर्व करण्यात येतो, तर तो येतो वर्ल्ड वाईड वेब डे. ओके, सो वर्ल्ड वाईड वेब डे ची यावर्षी जी थीम आहे, एम्फसायझिंग द ट्रान्सफॉर्मेटिव्ह रोल ऑफ द वेब इन रिव्हॉल्युशनायझिंग कम्युनिकेशन कोलॅबोरेशन अँड ऍसेस टू नॉलेज इफेक्टिव्हली ब्रिंगिंग द वर्ल्ड क्लोजर टुगेदर. ओके, सो ही आहे 2024 ची वर्ल्ड वाईड वेबची डेची थीम. नेक्स्ट आहे 1 ऑगस्टला आणखी वर्ल्ड लंग कॅन्सर डे हा सेलिब्रेट करण्यात येतो, ऑब्झर्व करण्यात येतो. आणि यावर्षीची त्याची थीम आहे क्लोज द केअर गॅप, एव्हरीवन डिझर्व्स ॲक्सेस टू कॅन्सर केअर. ओके, सो ही आहे कॅन्सर डेची, वर्ल्ड लंग कॅन्सर डेची थीम यावर्षीची. नेक्स्ट 1 ऑगस्टला आणखी एक डे असतो, तो असतो मुस्लिम वुमेन्स राईट्स डे. ओके, जे मुस्लिम वुमेन्स आहे त्यांच्या राईट्स डे याकरता ऑब्झर्व करण्यात येतो हा दिवस. नेक्स्ट आहे 1 टू 7 ऑगस्ट. तर 1 टू 7 ऑगस्ट जो आहे तो एक वीक म्हणून ऑब्झर्व करण्यात येतो. तर तो कोणता वीक असतो, वर्ल्ड ब्रेस्ट फीडिंग वीक. ओके, वर्ल्ड ब्रेस्ट फीडिंग वीक हा म्हणून ऑब्झर्व करण्यात येतो. आणि त्याची थीम आहे क्लोजिंग द गॅप, ब्रेस्ट फीडिंग सपोर्ट फॉर ऑल. ओके, सो हे आहे WHO ने ही थीम दिलेली आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने, आणि ती थीम आहे क्लोजिंग द गॅप, ब्रेस्ट फीडिंग सपोर्ट फॉर ऑल. ही आहे थीम वर्ल्ड ब्रेस्ट फीडिंग वीकची. तर आता आपण वळूया न्यूज कडे. सो फर्स्ट न्यूज आहे, ओके, फर्स्ट न्यूज आहे तर 54th इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाड 2024 जे ऑलिम्पियाड होत असतं, जसं तुम्ही बघितलं असेल कॉलेजेसमध्ये पण होतात आणि जास्तीत जास्त स्कूल लेवलला होतात ऑलिम्पियाडच्या ज्या एक्झाम्स आहेत त्या, आणि त्या एक्झाम्समध्ये फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स असे टॉपिकसुद्धा असते. सो ही आहे 54th इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाड 2024 जी झालेली आहे इराणमधल्या इस्फा इथे. ओके, तर इथे इंडियन टीम जी आहे त्यांनी आउटस्टँडिंग सक्सेस अचीव केलेले आहे. 5 जे पार्टिसिपेंट होते इंडियामधले त्यांनी मेडल विन केलेले आहे, आणि त्या मेडलमध्ये आहे 2 गोल्ड मेडल्स आणि 3 सिल्वर मेडल्स. ओके, सो 5 जणांनी पार्टिसिपेट केलेलं होतं या ऑलिम्पियाड एक्झाम, इंटरनॅशनल ऑलिम्पियाड एक्झाममध्ये. त्यामध्ये 5 जणांनी मेडल्स प्राप्त केलेले आहे, विन केलेले आहे, आणि 2 गोल्ड आणि 3 सिल्वर असे गोल्ड त्यांना मिळालेले आहे. तर गोल्ड मेडलिस्ट कोण आहे, रिदम केडिया, छत्तीसगडच्या रिदम केडिया यांना गोल्ड मेडल मिळालेलं आहे. मध्य प्रदेशचे वेद लाहोटी यांना गोल्ड मेडल मिळालेलं आहे. आता सिल्वर मेडल कोणाला मिळालेलं आहे बघूया. महाराष्ट्रचे आकर्ष राज सहाय यांना सिल्वर मेडल प्राप्त झालेलं आहे. उत्तर प्रदेशचे भव्य तिवारी यांना सिल्वर मेडल प्राप्त झालं आहे. आणि राजस्थानचे जयवीर सिंग यांना पण सिल्वर मेडल मिळालेले आहे. तर दोघ जण आहे रिदम केडिया आणि वेद लाहोटी यांना गोल्ड मेडल विन केलेलं आहे त्यांनी, आणि आकर्ष भव्या आणि जयवीर यांनी सिल्वर मेडल विन केलेलं आहे जे झालेलं आहे 54th इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाड 2024 मध्ये. आता यांची जी लीडरशिप होते, म्हणजे यांना ज्यांनी सपोर्ट केलेला आहे, ऑब्झर्व केलेला आहे, लीड केलेला आहे टीमला, तर ते कोण होत टीम लीडर्स, तर डेलिगेशन लीडरशिप जे आहे, टीम लीडर जे होते ते प्रोफेसर दीपक गर्ग, DAV कॉलेज चंदीगड मधले प्रोफेसर दीपक गर्ग, आणि HBCSETIFR चे डॉक्टर शिरीष पाथेर, तर हे होते टीम लीडर्स. आता सायंटिफिक ऑब्झर्वर कोण होते, प्रोफेसर AC बियानी जे की आहे रिटायर्ड गव्हर्नमेंट नागार्जुन पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेज ऑफ सायन्स रायपूरचे रिटायर्ड हे आहे ते. ओके, प्रोफेसर आहेत. नेक्स्ट जे आहे गुगाटे जोगलेकर कॉलेज रत्नागिरीचे जे कॉलेज आहे तिथले प्रोफेसर विवेक भिडे, तर हे कोण होते सायंटिफिक ऑब्झर्वर होते. सो हे आहे टीम लीडर्स आणि सायंटिफिक ऑब्झर्वर्स ज्यांनी टीम लीड केलेली आहे, आणि 5 जण त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे, त्यांनी गोल्ड मेडल जिंकलेलं आहे 54th इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पिक 2024 इथे. नेक्स्ट न्यूज बघूया आपण आता. ओके, नेक्स्ट न्यूज पण ऑलिम्पियाडचीच आहे, पण ते झालं कोणतं होतं ते 54th फिजिक्स ऑलिम्पियाड होतं. आता हे आहे 56th इंटरनॅशनल केमिस्ट्री ऑलिम्पियाड, तर हे झालेलं आहे सौदी अरेबिया इथल्या रियाद मध्ये.
आणि एक्सेप्शनल टॅलेंट आणि हार्डवर्क जे आहे ते शोकेस केलेलं आहे इंडियन टीमनी आणि विन केलेले आहे टोटल 4 मेडल्स. ओके, 4 मेडल विन केलेले आहे. आणि यामध्ये या ऑलिम्पिड इंटरनॅशनल केमिस्ट्री ऑलिम्पिडमध्ये जे पार्टिसिपेशन होतं ते ओव्हर 94 कंट्रीजमधून 327 स्टुडंट्सनी पार्टिसिपेट केलेलं होतं. म्हणजे 94 कंट्रीजचे जे 327 स्टुडंट्स आहे त्यांनी रिप्रेझेंट केलेलं आहे आपल्या आपल्या कंट्रीजला. सो इंडियाचे जे परफॉर्मन्स आहे त्यामध्ये कोण कोण इन्क्लूड होते, कोणाकोणाला मिळालेलं आहे गोल्ड मेडल बघून घेऊया आपण. जळगाव महाराष्ट्राचे देवेश भैया, ओके, तर यांना मिळालेलं आहे गोल्ड मेडल. सिल्वर मेडल्स कोणाला मिळालेलं आहे, म्हणजे एक गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि 3 जे आहे ते सिल्वर मिळालेले आहे असं आपण पकडून घेऊया. कारण की गोल्ड मेडलच्या लिस्टमध्ये जळगाव महाराष्ट्राचे देवेश भैया जे आहे त्यांना गोल्ड मिळालेलं आहे. सिल्वर बघून घेऊया आपण आता. मुंबई महाराष्ट्राचे अविनीश बन्सल, हैदराबाद तेलंगणाचे हर्षिन पोशिना, ओके, यांना सिल्वर मेडल मिळालेलं आहे. म्हणजे एक गोल्ड मिळालेला आहे, एक गोल्ड मिळालेला आहे, 2 सिल्वर मिळालेला आहे आणि 1 ब्रॉन्झ मिळालेला आहे. तर 2 सिल्वर मिळालेले आहे मुंबई महाराष्ट्राचे अविनाश यांना आणि हैदराबाद तेलंगणाचे हर्षिन यांना. आणि ब्रॉन्झ मेडल जे मिळालेलं आहे ते मुंबई महाराष्ट्रचेच आहे कश्यप खंडेलवाल यांना. ओके, सो जे 56 इंटरनॅशनल केमिस्ट्री ऑलिम्पियड आहे त्यामध्ये इंडियाचे जे पार्टिसिपेंट्स होते, जे स्टुडंट्स होते त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आणि त्यामध्ये त्यांनी टोटल असे 4 मेडल्स पटकावलेले आहे. त्यामध्ये 1 गोल्ड आहे, 2 सिल्वर आहे आणि 1 ब्रॉन्झ आहे. ओके, सो जे आता गाईड कोणी केलेलं होतं त्यांना, गाईड कोण होते त्यांचे, तर प्रोफेसर गुलशनार शेख आणि डॉक्टर श्रद्धा तिवारी यांनी त्यांना एक्सपर्ट के म्हणजे गाईड केलेलं होतं आणि हे त्यांचे एक्सपर्ट्स होते इंडियन टीमचे. सोबतच मेंटरशिप जे आहे ते एक क्रुशियल रोल जो आहे तो प्ले केलेला आहे टीमच्या सक्सेससाठी. ह्या अचीवमेंट हा जो अचीवमेंट आहे तर या अचीवमेंटमुळे ग्लोबल मॅपवर इंडिया हे फर्मली काय करत आहेत, एक प्लेस आलेला आहे सायंटिफिक एक्सिलन्समध्ये. इंडियाने प्लेस केलेला आहे ग्लोबल मॅपवर. ओके, जसं तुम्ही बघितलं की आधी होतं फिजिक्स ऑलिम्पियड, आता हे केमिस्ट्री ऑलिम्पियड आहे. तर केमिस्ट्री ऑलिम्पियडमध्ये पण एक सक्सेस मिळवून, एक मेडल्स मिळवून पण त्यांनी एक मस्त क्रुशियल रोल प्ले केलेला आहे आणि इंडियासाठी ते मेडल्स आणलेले आहे त्यांनी. आणि त्यामुळे ग्लोबल मॅपवर इंडिया ही एका प्लेसवर आलेली आहे आणि सायंटिफिक एक्सिलन्स या याच्यासाठी ग्लोबल मॅपवर आलेली आहे इंडिया. ओके, नेक्स्ट बघूया आपण आता. नेक्स्ट न्यूज आहे, ओके, जसं मी आजच्या सेशनमध्ये घेतलेलं आहे की मनू भाकेर यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे 10 मीटर एअर पिस्टल या शूटिंग इव्हेंटमध्ये. ओके, सो आता ही जी न्यूज आहे मिक्स टीमची आहे. तर जी मिक्स टीम आहे कोणाकोणाची आहे, मनू भाकेर आणि सरबजोत सिंग यांनी पण ब्रॉन्झ मेडल क्लिंच केलेलं आहे इंडियासाठी 10 मीटर एअर पिस्टल. ओके, 10 मीटर एअर पिस्टल या इव्हेंटमध्ये मिक्स टीम मनू भाकेर आणि सरबजोत सिंग यांनी ब्रॉन्झ मेडल क्लिंच केलेलं आहे. त्यांनी बीट केलेला आहे साऊथ कोरियाला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. ओके, जो इव्हेंट होता तो होता 10 मीटर एअर पिस्टल मिक्स्ड टीमचा. ॲथलीट्स होते मनू भाकेर आणि सरबजोत सिंग आणि मेडल मिळालेला आहे ब्रॉन्झ. सोबत जे कॉम्पिटिशन आहे ती आता तुम्हाला माहितीच आहे की पॅरिस ऑलिम्पिक आहे, ऑलिम्पिक चालू आहे पॅरिसमध्ये. नेक्स्ट आता की हायलाइट्स काय काय आहे, तर की हायलाइट्समध्ये बघून घेऊया आपण. तर आधी तर आहे स्टार्ट, तर जे आपली टीम आहे इंडियाची जी टीम आहे मिक्स टीम त्यांनी स्टार्ट खूप स्लो केलेलं पण नंतर जे आहे त्यांनी ओव्हरकम केलं त्यांना आणि साऊथ कोरियाला त्यांनी बीट केलेलं आहे. नेक्स्ट फायनल स्कोर जो आहे तो क्लिंच केलेला आहे. मार्जिन जी होती, जे विक्ट्रीची जे मार्जिन होती ती होती 16-10 ची मार्जिन. इंडियाचे जे मेडल काउंट आहे ते आहे या विनमुळे 2 मेडल्स मिळालेले आहे इंडियाला. ओके, सो आणि 1 ऑगस्टला पण 1 ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे, ते पण शूटिंगमध्येच मिळालेलं आहे. आणि जसं की आता आपण बघू शकतो शूटिंगमध्येच, लगातार शूटिंगमध्येच एकाच गेममध्ये आणि सेम इव्हेंटमध्ये सेम ऑलिम्पिकमध्येच
तीन ब्रॉन्झ मेडल जे आहे ते पटकावलेले आहे आपल्या इंडियन टीमनी, आणि ते पण शूटिंग मध्ये. ओके नेक्स्ट बघूया. ओके नेक्स्ट न्यूज आहे एरोस्पेस इंडस्ट्री. एरोस्पेस इंडस्ट्री लीडर जे आहे ते आहे थॅलेस. थॅलेस आणि गरुडा एरोस्पेस यांनी कोलॅबोरेशन अनाऊन्स केलेलं आहे प्रमोट करण्याकरता. जे ड्रोन इकोसिस्टीम आहे, ड्रोन इकोसिस्टीमच्या डेव्हलपमेंटला प्रमोट करण्याकरता इंडियामध्ये हा जो कोलॅबोरेशन आहे तो झालेला आहे थॅल्स आणि गरुडा एरोस्पेसमध्ये. सो एक्सपर्टाईज आणि कंट्रीब्युशन बघूया कोणामध्ये कोणती एक्सपर्टाईज आहे. तर थॅल्समध्ये जी आहे ती एक्सपर्टाईज प्रोव्हाइड करेल अनमॅन ट्रॅफिक मॅनेजमेंट सोल्युशनची एक्सपर्टाईज ती प्रोव्हाइड करणार आहे थॅल्स, जी स्पेशलाइज आहे इन UAV डिटेक्शन आणि सिस्टीम इंटिग्रेशनमध्ये पण तिचं स्पेशलायझेशन आहे. डेव्हलप्स ॲडव्हान्स एंड टू एंड सोल्युशन फॉर ड्रोन इंटिग्रेशन आणि UTM सिस्टीम. ओके तर थॅल्स जे आहे त्यांचं एक्सपर्टाईज प्रोव्हाइड करणार आहे. त्यांचं एक्सपर्टाईज आहे UTM सोल्युशन्समध्ये आणि UAV डिटेक्शन आणि सिस्टीम इंटिग्रेशनमध्ये. नेक्स्ट आहे गरुडा एरोस्पेस. तर गरुडा एरोस्पेसचं जे स्पेशलायझेशन आहे ते आहे मॅन्युफॅक्चर अँड यूज ऑफ UAV जी ऑफर करेल डीप नॉलेज. इंडियन मार्केटमधलं जे डीप नॉलेज आहे ती गरुडा एरोस्पेस काय करेल प्रोव्हाइड करेल. ऑपरेट अ फ्लीट ऑफ ओव्हर 2500 ड्रोन्स अँड 400 पायलट्स अक्रॉस 400 डिस्ट्रिक्ट. ओके तर मॅन्युफॅक्चरर्स आहे 30 टाइप्स ऑफ ड्रोनचे आणि ऑफर करतात 50 टाइप्स ऑफ सर्व्हिसेस. तर हे गरुडा एरोस्पेसचं काही एक एक्सपर्टाईज आहे आणि कॉन्ट्रीब्युशन आहे. तर त्यांचं हे कॉन्ट्रीब्युशन आहे की ते मॅन्युफॅक्चर करतात 30 टाइपचे ड्रोन्स आणि ऑफर करतात 50 टाइप्सच्या सर्व्हिसेस. ओके सो एरोस्पेस इंडस्ट्रीजचे जे लीडर्स आहे थॅल्स आणि गरुडा एरोस्पेस यांनी कोलॅबोरेशन अनाऊन्स केलेलं आहे. त्यांचं ड्रोन इकोसिस्टीमच्या डेव्हलपमेंटला प्रमोट करण्याकरता हे कोलॅबोरेशन झालेलं आहे. नेक्स्ट. ओके नेक्स्ट आहे संजय शुक्ला. संजय शुक्ला आहे ते ऑफिशियली त्यांची पोझिशन अज्युम करणार आहेत आता ॲज अ मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून नॅशनल हाऊसिंग बँकचं. तर 30 जुलैपासून त्यांनी त्यांचं जे पोझिशन आहे ते अज्युम केलेली आहे. त्यांना 3 decadesचा असा एक्सपिरियन्स आहे हाऊसिंग आणि रिटेल ॲसेट फायनान्समध्ये. शुक्ला हे सीझन चार्टर्ड अकाउंटंटसुद्धा आहेत आणि त्यांचं एक्सपर्टाईज आहे ट्रान्सफॉर्मिंग फायनान्सिंग इन्स्टिट्यूशनमध्ये. नेक्स्ट आता ही तर न्यूज आहे एक आणखी की प्रीती सुदन जे आहे फॉर्मर युनियन हेल्थ सेक्रेटरी त्यांना अपॉइंट करण्यात आलेलं आहे UPSC चेअरपर्सन म्हणून. तर ही न्यूज तर आपण नंतर बघूया नेक्स्ट स्लाईडमध्ये. पण आता आपण बघूया की संजय शुक्ला जे आहे त्यांची पोझिशन जी आहे ती अज्युम केलेली आहे 30 जुलैपासून ॲज अ मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून नॅशनल हाऊसिंग बँकचं. सो त्यांचे करिअर हायलाइट्स आहे काही. तर त्यांनी कधी स्टार्ट केलेलं आहे करिअर यामध्ये तर बघूया. त्यांचं करिअर त्यांनी 1991 स्टार्ट केलेलं आहे ॲज अन ऑफिसर म्हणून LIC हाऊसिंग फायनान्स लिमिटेड इथे. ओके आणखी ते फाउंडिंग मॅनेजिंग डायरेक्टर आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर होते सेंचुराम हाऊसिंग फायनान्स लिमिटेड इथे October 2016. त्यांनी लीड केलेलं आहे CHFL टू सिग्निफिकंट ग्रोथ आणि स्टॅबिलिटीमध्ये. त्यांचे जे प्रायर रोल्स आहे तर ते आणखी काही रोल्स आहे त्यांचे जसं मॅनेजिंग डायरेक्टर आणि CEO होते ते सेंट बँक होम फायनान्स लिमिटेडचे. ओके सो हे त्यांचे काही प्रायर रोल्स आहे. त्यांनी ऑलरेडी आधी पण वर्क केलेलं आहे ॲज अ मॅनेजिंग डायरेक्टर आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून October 2016 आणि त्यांनी त्यांचं करिअर स्टार्ट केलेलं होतं 1991 आणि कुठे केलेलं होतं LIC हाऊसिंग फायनान्स लिमिटेडमध्ये त्यांनी स्टार्ट केलेलं होतं. सो नॅशनल हाऊसिंग बँकचे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून त्यांनी आता त्यांची पोझिशन जी आहे ती अज्युम केलेली आहे 30 जुलैपासून आणि त्यांचं नाव आहे संजय शुक्ला. नेक्स्ट न्यूज बघूया. ओके नेक्स्ट न्यूज आहे बस बघा जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की नेक्स्ट स्लाइड मध्ये आपण बघूया की UPSC जे चेअरपर्सन आहे त्यांना अपॉइंट करण्यात आलेलं आहे. तर ही न्यूज आहे ती तर प्रीती सुदन जे की आहे फॉर्मर युनियन हेल्थ सेक्रेटरी आणि करंट UPSC मेंबर सुद्धा आहेत त्या. तर UPSC म्हणजे काय आहे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर त्याकरता त्यांना ॲज अ चेअरपर्सन म्हणून अपॉइंट करण्यात आलेलं आहे प्रीती सुदन यांना. ओके त्यांनी रिप्लेस केलेलं आहे
मनोज सोनी, जे की ज्यांनी रिझाईन केलेलं आहे त्यांच्या काही पर्सनल रिझन्स मुळे, म्हणून त्यांच्या जागेवर आता प्रीती सुदन हे आता चेअरपर्सन राहणार आहे युपीएससीच्या। मनोज सोनी बिकेम युपीएससी मेंबर 2017 पासून। मनोज सोनी जे आहे युपीएससीचे मेंबर होते आणि त्यांनी जे चेअरपर्सन आहे, चेअरपर्सनचं पोझिशन जी आहे ती 16 मे 2023 ला अज्युम केलेली होती। ओके, तर युपीएससी जी आहे ती एक्झाम, सिव्हिल सर्व्हिस एक्झाम जे आहे ते कंडक्ट करतात, आणि कशा करता कंडक्ट करतात, रिक्रूट करण्यासाठी कॅन्डिडेट्सला, जे गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये रिक्रूट करण्यासाठी ते कॅन्डिडेट्सला सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम युपीएससी जी आहे ती कंडक्ट करते। जसं की सिव्हिल सर्व्हिसेस गव्हर्नमेंट सर्व्हिसेस जसे आहे IPS, IFS, IAS, तर या पोझिशन करता युपीएससी एक्झाम्स कंडक्ट करत असतात। ओके, सो प्रीती सुदन बद्दल बघूया। प्रीती सुदन ह्या IAS ऑफिसर आहे 1983 बॅचच्या, जे की आहे आंध्र प्रदेश कार्ड मधल्या। ओके, त्यांनी नियरली 37 इयर्सचा एक्सपिरियन्स आहे त्यांना गव्हर्नमेंटच्या व्हेरियस ऍडमिनिस्ट्रेशन स्पियर्समध्ये। तर की रोल्स काय आहे बघूया। की रोल्स आहे युनियन हेल्थ सेक्रेटरी, तर युनियन हेल्थ सेक्रेटरी होत्या त्या फॉर्मर, तर त्यांनी किती सर्व केलेलं आहे 3 वर्ष। ओके, जुलै 2020 पर्यंत त्यांनी 3 वर्ष जे आहे ॲज अ युनियन हेल्थ सेक्रेटरी म्हणून त्यांनी वर्क केलेलं आहे, सर्व केलेलं आहे। त्यांनी क्रुशियल रोल सुद्धा प्ले केलेला आहे, जे COVID-19 होतं पॅन्डेमिक 2020 मध्ये, तर तेव्हा त्यांनी एक क्रुशियल रोल, इम्पॉर्टंट रोल सुद्धा त्यांचा प्ले केलेला आहे। त्यांच्या अदर पोझिशन जे आहे, काही अदर पोझिशन पण त्यांनी सर्व केलेलं आहे। तर त्यांनी हेल्ड केलेला आहे रोल ॲज सेक्रेटरी ऑफ डिपार्टमेंट ऑफ फूड अँड पब्लिक डिस्ट्रीब्युशन, आणि त्यांनी सर्व केलेला आहे मिनिस्ट्रीज ऑफ वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट अँड डिफेन्स। ओके, सो त्यांच्या ह्या काही अदर पोझिशन्स आहे जिथे त्यांनी सर्व्हिस दिलेली आहे। त्यांना आता प्रीती सुदन यांना चेअरपर्सन बनवण्यात आलेलं आहे, चेअरपर्सन म्हणून अपॉइंट करण्यात आलेलं आहे UPSC चं। ओके, त्यांनी रिप्लेस केलेला आहे मनोज सोनी यांना। मनोज सोनी यांनी रेझिग्नेशन दिलेलं आहे त्यांच्या काही पर्सनल रिझन्समुळे। नेक्स्ट बघूया न्यूज। ओके, नेक्स्ट न्यूज आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांनी MOU साईन केलेला आहे। तर MOU कशा करता साईन केलेला आहे, तर स्किल बेस्ड सर्टिफिकेट कोर्स सेंटर, स्किल बेस्ड सर्टिफिकेट कोर्स सेंटर जे आहे पुण्यामध्ये एस्टॅब्लिश करण्याकरता हा MOU जो आहे तो साईन झालेला आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मध्ये। तर काय प्रोव्हाइड करणार आहेत आता ह्या जो कोलॅबोरेशन झालेला आहे, या कोलॅबोरेशनमुळे काय काय प्रोव्हाइड करणार आहे त्यांना, तर ते प्रोव्हाइड करेल NSDC हे प्रोव्हाइड करेल ट्रेनिंग बेस्ड स्किल रिक्वायरमेंट्स डिफरंट कंट्रीज क्या। ओके, त्यांचा उद्देश आहे जॉब अपॉर्च्युनिटी क्रिएट करणे, जे ज्यांना स्टुडंट्सला अब्रॉडमध्ये जॉब्स करायचे आहे तर त्यांच्यासाठी अब्रॉडमध्ये जॉब अपॉर्च्युनिटीज क्रिएट करण्याचा त्यांचा उद्देश आहे। गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करेल स्पेस, सो आता तर सध्या हे जे सेंटर आहे सध्यामध्ये ते सेंटर पुण्याच्या गव्हर्नमेंट डिस्टन्स एज्युकेशन तंत्रनिकेतन संस्था यांच्या प्रीमायसेसमध्ये सध्या प्रपोज केलेलं आहे, सध्या स्टार्ट केलेला आहे, पण गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करणार आहे त्याकरता, त्या ट्रेनिंग सेंटर करता गव्हर्नमेंट एक पुण्यामध्ये स्पेस सुद्धा प्रोव्हाइड करणार आहेत। ओके, तर बॅकग्राऊंड कंटेक्स्ट काय आहे, तर जे डेप्युटी चीफ मिनिस्टर फायनान्स अँड प्लॅनिंग मिनिस्टर जे आहे अजित पवार, तर त्यांनी हे जे सेव्हरल युथ आणि स्किल डेव्हलपमेंट स्कीमच्या अनाऊन्समेंट नंतरच जो ॲडिशनल बजेट आहे त्याच्यावर स्वाक्षरी केलेली आहे। ओके, तर त्याआधी त्यांनी केलेली नव्हती या MOU वर साईन, पण जेव्हा सेव्हरल युथ आणि स्किल डेव्हलपमेंट स्कीम्स जे आहे ती अनाऊन्स झालेली, त्यानंतरच त्यांनी ॲडिशनल बजेट जे आहे 2024 आणि 2025 त्याच्यावर साईन केलेली आहे। ओके, तर काही आणखी दुसरे इनिशिएटिव्ज आहे, तर कोणते इनिशिएटिव्ज आहे जे ज्याच्यामध्ये इन्क्लूड आहे, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आणि इस्टॅब्लिशमेंट ऑफ सेंटर ऑफ एक्सिलन्स इन टेक्निकल एज्युकेशन अप्लाइड नॉलेज अँड स्किल डेव्हलपमेंट। तर हे काही आणखी की इनिशिएटिव्ज आहे, इम्पॉर्टंट इनिशिएटिव्ज आहे ज्याच्यामध्ये हे इन्क्लुडेड आहे। ओके, सो महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांच्यामध्ये एक MOU साईन झालेला आहे स्किल बेस्ड सर्टिफिकेट कोर्स सेंटर जे आहे पुण्यामध्ये एस्टॅब्लिश करण्याकरता। नेक्स्ट आहे, ओके,
नेक्स्ट न्यूज आहे की पहिली मल्टीनॅशनल एअर एक्सरसाइज जी आहे ती इंडिया होस्ट करणार आहे. तर काय आहे बघूया तिचं नाव. इंडिया हे होस्ट करणार आहे फर्स्ट मल्टीनॅशनल एअर एक्सरसाइज जिचं नाव आहे तरंग शक्ती 2024. ओके, तरंग शक्ती 2024 लक्षात ठेवा. आता ज्यांची SSC CGL SSC MTS ज्यांच्या एक्झाम येतील किंवा महाराष्ट्र बेसच्या महाराष्ट्र स्टेट बेसच्या ज्या एक्झाम्स येतील त्याकरता पण इम्पॉर्टंट आहे हे की फर्स्ट मल्टीनॅशनल एअर एक्सरसाइज जी आहे इंडिया होस्ट करणार आहे तिचं नाव काय आहे. तर तिचं नाव आहे तरंग शक्ती 2024. तर हे दोन फेजमध्ये स्टार्ट करण्यात येणार आहे. एक फर्स्ट जो फेज आहे तो राहणार आहे 6 ऑगस्टमध्ये आणि राहणार आहे तमिळनाडूच्या सुलार इथे. तर या एक्सरसाइजमध्ये नियरली 30 कंट्रीज जे आहे ते पार्टिसिपेट करणार आहे. त्यामधल्या त्या 30 कंट्रीमधल्या 10 कंट्रीज जे आहे त्यांच्या स्वतःचे फायटर एअरक्राफ्ट जे आहे ते त्याच्यामध्ये एक्सरसाइजमध्ये ते यूज करणार आहेत. ओके, सो एक्सरसाइज हे शोकेस करेल इंडियाचे डिफेन्स पॉवरेस आणि प्रोव्हाइड करेल एक इंटरऑपरेबिलिटीला वाढवण्यासाठी. ओके, इंटरऑपरेबिलिटीला वाढवण्यासाठी आणि जे पार्टिसिपेटिंग मिलिटरीज आहे त्यांचा त्यांना एक प्लॅटफॉर्म सुद्धा ते प्रोव्हाइड करणार आहेत. ओके, सो व्हाईस चीफ ऑफ एअर स्टाफ एअर मार्शल AP Singh यांनी इन्फॉर्म केलेलं आहे की 2 फेजमध्ये घेण्यात येणार आहे ही जी एक्सरसाइज आहे ती. फर्स्ट जी फेज आहे ती राहणार आहे 6 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट पर्यंत तमिळनाडूच्या सुलारमध्ये आणि दुसरी जी फेज आहे ती राहणार आहे 29 ऑगस्ट पासून ते 14 सप्टेंबर पर्यंत ती राहणार आहे राजस्थान जोधपूर इथे. ओके, जोधपूरमध्ये राहणार आहे राजस्थानमध्ये. ज्या 10 कंट्रीज आहे जे त्यांचे स्वतःचे फायटर एअरक्राफ्ट जे आहे ते त्याच्यामध्ये शोकेस करणार आहेत तर त्या कोणत्या कंट्रीज आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे ऑस्ट्रेलिया बांगलादेश फ्रान्स जर्मनी ग्रीस स्पेन UAE द UK USA सिंगापूर. तर हे जॉईन करणार आहे एक्सरसाइजमध्ये विथ देअर एअरक्राफ्ट. ओके, फायटर एअरक्राफ्ट आणि 18 कंट्रीज ज्या आहे त्या पार्टिसिपेट करणार आहे अटेंड करणार आहे ॲज अ ऑब्झर्वर म्हणून. ओके, सो ही आहे इंडिया होस्ट करणार आहे पहिली मल्टीनॅशनल एअर एक्सरसाइज जिचं नाव आहे तरंग शक्ती 2024. नेक्स्ट बघूया. ओके, नेक्स्ट न्यूज आहे इंडिया ही इलेक्ट झालेली आहे ॲज अ व्हाईस चेअर म्हणून कशाची सप्लाय चेन काउन्सिलची. तर हे अंडरमध्ये येते अंडर द इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक फ्रेमवर्क फॉर प्रॉस्पेरिटी. तर जे इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक फ्रेमवर्क फॉर प्रॉस्पेरिटी जे आहे याच्या अंडरमध्ये जे सप्लाय चेन काउन्सिल येते त्याचं ॲज अ व्हाईस चेअर म्हणून इलेक्ट झालेली आहे इंडिया. तर बघूया काही लीडरशिप पोझिशन्स आहे जसं आता जे IPEFP आहे. ओके, तर यामध्ये टोटल 14 कंट्रीज जे आहे त्या मेंबर्स आहेत. तर त्यामधले कोण ते 14 कंट्रीज जे आहे ते इलेक्ट करतात लीडर्स. तर कोणाकोणाला त्यांनी लीडर मधून इलेक्ट केलेलं आहे बघूया. सप्लाय चेन काउन्सिल, तर सप्लाय चेन काउन्सिलचे चेअर म्हणून त्यांनी इलेक्ट केलेला आहे USA आणि व्हाईस चेअर म्हणून इलेक्ट केलेला आहे इंडियाला. ओके, जसं आपण आता बघितलंस की व्हाईस चेअर म्हणून इलेक्ट झालेली आहे इंडिया. क्राइसिस रिस्पॉन्स नेटवर्क यांना चेअर म्हणून इलेक्ट केलेला आहे साऊथ कोरिया यांना आणि व्हाईस चेअर म्हणून इलेक्ट केलेला आहे जापान यांना. लेबर राईट्स ॲडवायसरी बोर्ड म्हणून चेअर म्हणून जे आहे ते इलेक्ट केलेलं आहे USA आणि व्हाईस चेअर म्हणून इलेक्ट केलेलं आहे Fiji यांना. सो IPEFचा ओव्हरव्ह्यू बघून घेऊया आपण कधी स्टार्ट झालेला आहे ते. हा इनिशिएटिव्ह कोण लीड करतं तर हा जो इनिशिएटिव्ह आहे इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक फ्रेमवर्क फॉर प्रॉस्पेरिटी तर हा इनिशिएटिव्ह लीड करतात USA. ओके, USA हा लीड करतात. लॉन्च केलेली होती प्रेसिडेंट जो बिडन यांनी 23 मे 2022. ओके, जापान इथल्या टोकियोमध्ये त्यांनी हे लॉन्च केलेली होती. ओके, सो यांचा एम काय आहे IPEFचा एम आहे एन्हान्स करणे इकॉनॉमिक कॉपरेशन आणि इंटरॅक्शन अमंग पार्टनर कंट्रीजमधलं इंटरॅक्शन आणि कॉपरेशनला एन्हान्स करण्याचा त्यांचा उद्देश आहे आणि फॉस्टर करण्याचा ग्रोथ स्टॅबिलिटी आणि रिजनल प्रॉस्पेरिटी. ओके, सो आता मी जसं तुम्हाला सांगितलं की IPEF यांचे असे 14 मेंबर्स आहे. जे 14 मेंबर्स आहे त्यांना ते इलेक्ट करतात लीडर म्हणून. तर ते 14 मेंबर्स कोणती कोणती कंट्रीज आहे बघूया.
ऑस्ट्रेलिया, ब्रुनिया, दरुसलम, फिजी, इंडिया, इंडोनेशिया, जापान, रिपब्लिक ऑफ कोरिया, मलेशिया, न्यूझीलँड, फिलिपिन्स, सिंगापूर, थायलंड, USA आणि व्हिएतनाम. सो ह्या ज्या कंट्रीज आहेत, 14 कंट्रीज ह्या मेंबर्स आहे IPEF-च्या. ओके, नेक्स्ट बघूया आपण न्यूज आता. ओके, नेक्स्ट न्यूज आहे स्कॉर्पिन सबमरीन एक्सपान्शन तर एक्वायर करणार आहेत. तर बघूया, इंडियन नेव्ही एक प्रोसेसमध्ये आहे एक्वायर करण्याच्या 3 ॲडिशनल स्कॉर्पियन क्लास सबमरीनच्या. आणि कुठनं ते एक्वायर करणार आहे? माझगाव डॉकयार्डमधनं. सो आणि कोणाच्या कोलॅबोरेशनमध्ये ते एक्वायर करणार आहे? तर फ्रेंच नेव्हल ग्रुपच्या कोलॅबोरेशनमध्ये ते एक्वायर करणार आहेत. तर फर्स्ट 6 स्कॉर्पियन सबमरीन ज्या आहे त्या डिलिव्हर होणार आहे या वर्षीच्या एंडिंगमध्ये त्या डिलिव्हर होणार आहे, पहिल्या 6 स्कॉर्पियन सबमरीन्स. तर इंडिजिनियस कॉम्बॅट सिस्टीम त्याबद्दल बघून घ्या काहीतरी. ज्या न्यू सबमरीन्स आहेत त्या फीचर करेल एक इंडिजिनियस कॉम्बॅट मॅनेजमेंट सिस्टीम जे डेव्हलप केलेली आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडनी आणि सपोर्ट केलेला आहे त्याला डेव्हलप करण्याकरता फ्रेंच आर्किटेक्चरियल डिझाईननी. ओके, सो डेव्हलपमेंट हे मार्क करते एक सिग्निफिकंट स्टेप टुवर्ड्स अचीविंग अप टू 60%, म्हणजे 60% जो आहे तो त्यामध्ये स्वदेशी कंटेंट राहणार आहे न्यू सबमरीन्समध्ये. तर हा सिग्निफिकंट स्टेप आहे एक. सो स्ट्रॅटेजिक ऑब्जेक्टिव्ह काय आहे त्यांचा? की जे ॲडिशनल 3 नवीन सबमरीन्स आहे त्याचा उद्देश आहे एनहान्स करणे इंडियाची सबमरीन फ्लीट. फ्लीट म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की एक काम तो ग्रुप. ओके, ग्रुप जो आहे सबमरीनचा तो इंडियामध्ये एक एनहान्स करण्यासाठीचा त्यांचा उद्देश आहे. त्याच्यामुळे इन्क्लूड होईल 21 न्यू कन्व्हेन्शनल सबमरीन्स आणि अराउंड 6 न्यूक्लिअर पॉवर्ड सबमरीन्स. ओके, नेक्स्ट बघूया. सो क्वेश्चन्स बघून घेऊया. त्याआधी आपण इम्पॉर्टंट डेज बघून घेऊया काय होते. सो 1 ऑगस्टला असे 3 डे ऑब्झर्व करण्यात येतात. सो फर्स्ट डे जो आहे तो वर्ल्ड वाईड वेब डे आहे, दुसरा आहे वर्ल्ड लंग कॅन्सर डे आणि थर्ड आहे मुस्लिम वुमेन्स राईट्स डे. आणि 1 to 7 ऑगस्ट हा वीक हा वर्ल्ड ब्रेस्ट फीडिंग वीक म्हणून ऑब्झर्व करण्यात येतो. नेक्स्ट बघूया. ओके, नेक्स्ट आहे क्वेश्चन, हाऊ मेनी मेडल्स, किती मेडल्स इंडियन डेलिगेशन्सनी विन केलेले आहे 54th इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पिक 2024 मध्ये? तर 2 गोल्ड आणि 3 सिल्वर मेडल असे टोटल 5 मेडल्स जे आहे ते विन केलेले आहे इंडियन डेलिगेट्सनी. नेक्स्ट, हु वॉन द गोल्ड मेडल फॉर इंडिया ऍट 56th इंटरनॅशनल केमिस्ट्री ऑलिम्पिक? तर 56 इंटरनॅशनल केमिस्ट्री ऑलिम्पिक जे झालेलं आहे सौदी अरेबियाच्या रियादमध्ये, तर कोणी गोल्ड मेडल जिंकलेलं आहे? तर ते जिंकलेलं आहे देवेश भैया यांनी. ओके, सो देवेश भैया यांनी गोल्ड मेडल जे जिंकलेलंच आहे, म्हणजे 1 गोल्ड मेडल जिंकलेला आहे, 2 सिल्वर आणि 1 ब्रॉन्झ मेडल असं जिंकलेलं आहे 56 इंटरनॅशनल केमिस्ट्री ऑलिम्पिकमध्ये. नेक्स्ट, विच इंडियन शूटिंग पेअर यांनी क्लिंच केलेला आहे ब्रॉन्झ मेडल 10 मीटर एअर पिस्टल मिक्स टीमच्या इव्हेंटमध्ये जे की झालेलं आहे पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये? तर मनू भाकेर आणि सरबजोत सिंग या मिक्स टीमनी ब्रॉन्झ मेडल जिंकलेला आहे 10 मीटर एअर पिस्टल मिक्स टीम इव्हेंट यामध्ये. नेक्स्ट, विच ड्रोन स्टार्टअप, कोणत्या ड्रोन स्टार्टअप कंपनी जी की बेस्ड आहे चेन्नई, ज्यांनी जॉईन केलेला आहे हँड्स कोलॅबोरेशन केलेलं आहे थॅल्स सोबत बिल्ड करण्यासाठी एक सेक्युअर ड्रोन ऑपरेशन इंडियामध्ये? तर ती आहे गरुडा एरोस्पेस. तर गरुडा एरोस्पेस ही आहे चेन्नईमध्ये बेस्ड आहे ही. ओके, नेक्स्ट, हु अज्युम द पोझिशन ऑफ मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ नॅशनल हाऊसिंग बँक? तर नॅशनल हाऊसिंग बँकचे जे पोझिशन आहे ऍज अ मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून कोण अज्युम करणार, कोणी अज्युम केलेली आहे? त्यांनी केलेली आहे संजय शुक्ला यांनी. नेक्स्ट, विच फॉर्मर युनियन हेल्थ सेक्रेटरी, कोणत्या फॉर्मर युनियन हेल्थ सेक्रेटरी आहे ज्यांना अपॉइंट करण्यात आलेलं आहे UPSC चेअरपर्सन म्हणून? तर त्यांचं नाव आहे प्रीती सुदन. नेक्स्ट, कोणी अनाऊन्स केलेलं आहे यूथ अँड स्किल डेव्हलपमेंट स्कीम? ओके, हु अनाऊन्स द यूथ अँड स्किल डेव्हलपमेंट स्कीम इन ॲडिशन बजेट 2024-25 मध्ये?
दॅट प्रिसिड्स द MOU बिटवीन महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि NSDC. तर अजित पवार यांनी हा अनाउन्समेंट केलेला आहे आणि स्वाक्षरी केलेली आहे. नेक्स्ट, इंडिया हे होस्ट करणार आहे फर्स्ट मल्टीनॅशनल एअर एक्सरसाइज तरंग शक्ती 2024. तर किती कंट्रीज यामध्ये पार्टिसिपेट करणार आहे या एक्सरसाइजमध्ये? तर टोटल अशा 30 कंट्रीज पार्टिसिपेट करणार आहेत. तर त्या 30 कंट्रीजमधले ज्या 10 कंट्रीज आहेत ते त्यांचे स्वतःचे फायर एअरक्राफ्ट जे आहे तिथे शोकेस करणार आहेत आणि 18 ज्या कंट्रीज आहेत ते ॲज अ ऑब्झर्वर म्हणून अटेंड करणार आहेत ती एक्सरसाइज. नेक्स्ट, हु हॅज बीन इलेक्टेड ॲज व्हाईस चेअर फॉर द सप्लाय चेन काउन्सिल? तर कोणाला ॲज अ व्हाईस चेअर म्हणून सप्लाय चेअर काउन्सिलचं इलेक्ट करण्यात आलेलं आहे? अंडर द इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक फ्रेमवर्क फॉर प्रॉस्पेरिटी म्हणून. तर इंडियाला इलेक्ट करण्यात आलेलं आहे व्हाईस चेअर म्हणून सप्लाय चेन काउन्सिलचं. नेक्स्ट, व्हॉट सिग्निफिकंट फीचर विल द न्यू स्कॉर्पियन क्लास सबमरीन फॉर द इंडियन नेव्ही इन्क्लूड? तर कोणतं सिग्निफिकंट फीचर आहे जे नवीन स्कॉर्पियन क्लास सबमरीन मध्ये आहे? तर ते आहे इंडिजिनियस कॉम्बॅट मॅनेजमेंट सिस्टीम, म्हणजेच स्वदेशी कॉम्बॅट मॅनेजमेंट सिस्टीम. त्या हे जे फीचर आहे त्या नवीन जे सबमरीन आहे स्कॉर्पियन क्लास सबमरीन त्यामध्ये एक सिग्निफिकंट फीचर आहे. ओके, सो तुम्हाला सेशन आवडलं असेल तर सेशनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करत चला. सोबतच टेलिग्राम आणि इंस्टाग्रामला जॉईन करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि आजच्या न्यूजची तुम्हाला PDF हवी असेल तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला नवीन बॅचेस जॉईन करायचे असेल तर तुम्ही नवीन बॅचेस जॉईन करू शकता. दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा तुम्ही 2 ब्रँचेसवर व्हिजिटसुद्धा करू शकता, दर्डानगर आणि दाते कॉलेज चौक. सोबतच एक नवीन बॅच आम्ही स्टार्ट केलेली आहे नवीन लोकेशनवर, म्हणजेच 6 ऑगस्टला नवीन बॅच स्टार्ट होणार आहे नारंगी नगर इथे. ओके, नारंगी नगर हा नवीन आमचा जो सक्सेस झालेला आहे 2 ब्रँचेसवरचा जो सक्सेसमुळे आम्ही नवीन ब्रँच एक ओपन केलेली आहे नारंगी नगर इथे. तर तिथे पण आम्ही नवीन बॅच स्टार्ट करणार आहे 6 ऑगस्टपासून. जर तुम्हाला तिकडे पण बॅच करायचे असेल तर तुम्ही तिकडे सुद्धा करू शकता. तुम्ही कधी पण आम्हाला कॉल करू शकता, आम्ही तुम्हाला हेल्प करू. थँक्यू.